जय भारत। आज 8 मार्च जागतिक महिला दिवस या निमित्ताने आपण स्त्रीवादावर चर्चा करणार आहोत। जागतिक दर्जाचा स्त्रीवाद जो आहे तो अत्यंत भिन्न आहे आणि भारतीय स्त्रीवाद आहे तो अत्यंत भिन्न आहे। भारतातल्या स्त्रीवादी स्त्री मुक्तीच्या ज्या चळवळी आहेत त्याही वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात। या सगळ्या गोष्टींवर आपण आजच्या जागतिक महिला दिवसाच्या निमित्ताने आपण चर्चा करणार आहोत। भारतामध्ये दोन प्रकारचे स्त्रीवाद आहेत, एक ब्राह्मणी स्त्रीवाद आणि एक अब्राह्मणी स्त्रीवाद। अर्थात याचा आणखीन एक वेगळा भाग करायचा झाल्यास पाश्चिमात्य स्त्रीवाद जे बाहेरच्या देशातून आलेला स्त्रीवाद आणि एक भारतीय स्त्रीवाद। काय आहे की भारतामध्ये स्त्री मुक्तीच्या ज्या चळवळी चालवल्या गेल्या किंवा आजही ज्या चालवल्या जातात त्याबरोबरच्या अंगाने उच्च जातीयांच्या स्त्रियांना घेऊन उच्च जातीयांच्या स्त्रियांच्या सगळ्या त्या सुधारणावादी चळवळी असतात आणि यातूनच एक ग्लॅमर निर्माण करून या चळवळी मोठ्या केल्या जातात, त्यांना प्रसिद्धी दिली जाते आणि त्यातून या देशातल्या सर्वहारा ज्या स्त्रिया आहेत, या देशात शोषित वंचित पीडित स्त्रिया आहेत, त्यांचं दुःख दैन्य दारिद्र्य मात्र तसंच राहतं। भारतामध्ये ब्राह्मणी स्त्रीवादाच्या संदर्भाने चर्चा करायची झाल्यास या देशामध्ये उच्च जातीय महिलांच्या समस्यांवर भारतात महाराष्ट्रात भरपूर तुम्हाला चित्रपट दिसतील। मागच्या अलीकडच्या काळामध्ये मराठी भाषेमध्ये काकस्पर्श नावाचा एक पिक्चर येऊन गेला। हा काकस्पर्श चित्रपट ब्राह्मणांच्या घरातल्या स्त्रियांचे जी केशवपन पद्धत होती त्यावर तो चित्रपट येऊन गेलेला आहे। परंतु या देशात अब्राह्मणी ज्या स्त्रिया आहेत, स्त्रीवाद आहे, यांच्या संदर्भाने पण चित्रपट काढत असताना एक अशी दुय्यम दर्जाची भूमिका घेतली जाते की त्या समस्यांना हात घालायचा नाही। ज्याच्यामध्ये आपण बघतो की अस्पृश्यता, जातीयता, गैरबराबरी आणि ज्या आदिवासी शेड्यूल कास्ट मधल्या अस्पृश्य स्त्रिया आहेत यांच्या संदर्भात दिलेली गावातील लोकांची जी वागणूक आहे किंवा उच्च जातीय लोकांकडनं त्या स्त्रियांचं झालेलं शोषण पीडन आहे किंवा अशा काही या देशातल्या स्त्रिया आहेत ज्यांना उपभोगाची वस्तू मानूनच उच्च जातीयांकडून सातत्याने अत्याचार होत आले, अशा सर्वहारा स्त्रियांचं चित्रण चित्रपटांमधून अजूनही होत नाही, ते झालेलं नाही। एखादा दुर्मिळ चित्रपट तुम्ही सोडून देऊ शकता ज्याच्यामध्ये आर्त नावाचा जात पंचायतीवर अशामध्ये एक चित्रपट येऊन गेलेला आहे। म्हणून भारतामध्ये स्त्रीवादी चळवळीमध्ये ब्राह्मणी स्त्रीवाद आणि अब्राह्मणी स्त्रीवाद अशा दोन आपल्याला भूमिका घ्याव्या लागतात। आता भारतीय स्त्रीवाद आणि पाश्चिमात्य स्त्रीवाद यात फरक काय आहे तर पाश्चिमातल्या सगळ्या स्त्रियांच्या मुक्त धारणा भारतामध्ये जशाला तशा स्वीकारणे, पाश्चिमातल्या स्त्रीवाद जशाला तशा वेशभूषेसह टॉकिंग बोलण्यासह सगळं भारतात स्वीकारणे हा पाश्चिमात्य स्त्रीवाद आहे। आणि भारतीय स्त्रीवाद म्हणजे भारतीय ज्या महिला होऊन गेल्या कर्तबगार महिला, त्या कर्तबगार महिलांची प्रेरणा घेऊन भारतीय परिप्रेक्षात स्त्रीवादाची मांडणी करणे हा भारतीय अब्राह्मणी स्त्रीवाद ठरतो। आता ह्या भारतीय अब्राह्मणी स्त्रीवादामध्ये भारतीय स्त्रीवादाची मूळ जनक ही निरुती मानली जाते, जिने शेतीचा, चित्रकलेचा, नृत्यकलेचा शोध लावला। ही निरुती गरोदर असताना झाडाच्या ढोलीमध्ये राहत असावी किंवा ती गुफेत राहत असावी आणि त्यातून ती जेव्हा नदी किनाऱ्यावर पाणी पिण्यासाठी आपली भूक तहान भागवण्यासाठी जात असे तेव्हा तिच्या पाऊलवाटावर तिच्या हातातली जी साळ पडायची त्यातून पीक उगवलं आणि तिला शेतीचा शोध लागला। या निरुतीचं वैराज नावाचं स्त्री राज्य होतं। या निरुतीचं वैराज हे स्त्री राज्य सिंधू नदीच्या किनाऱ्यावर होत असं मानलं जातं। त्यामुळे भारतीय स्त्रीवाद हा या निरुतीपासून अर्थात स्त्री सत्तेपासून मातृसत्तेपासून सुरू होतो। या स्त्री सत्तेच्या मातृसत्तेच्या स्त्रीवादाकडं आणखीनही उच्च जातीय स्त्रीवादी चळवळी गेलेल्या नाही। त्यांनी तसं न जाण्याचं कारणही आहे की त्यांचा जो डोलारा उभा झालेला आहे तो त्यांना कोसळेल याची त्यांना सातत्याने भीती असते। त्यांच्या सुधारणावादी चळवळी ह्या उच्च जातीय स्त्रियांच्या समाजा घेऊनच असतात, म्हणून त्या इतक्या मुळापर्यंत जायला तयार नाही। निरुतीच्या नंतर महाराष्ट्रामध्ये तुळजाभवानीचं एक राज्य होतं तेरणा मांजरा नदीच्या किनाऱ्यावर
ही तुळजाभवानी परडीने धनधान्याचं समसमान वाटप करत असे. आणि म्हणून तुळजाभवानी असेल, शूर्पणखा नावाची स्त्री नखांवर सूप धरून धान्य पाखडायची. तिचं राज्य गोदावरीच्या मुखाजवळ होतं. आणि या शूर्पणखेचं जे राज्य आहे ते जनस्थान म्हणून ओळखलं जायचं. त्यानंतर सौंदंतीच्या गणाची गणराणी रेणुका होती, किंवा पंचगंगेच्या किनाऱ्यावरची गणराणी अंबाबाई होती. उगवत्या पुरुष सत्तेच्या काळात आणि मावळत्या स्त्री सत्तेच्या काळामध्ये आम्रपालीचं गणराज्य होतं, जिने अनेक गणप्रमुखांना एकत्रित टिकवून ठेवलेलं होतं. आणि म्हणून बुद्ध तिच्या घरचं जेवणाचं निमंत्रण स्वीकारतात. आणि बुद्ध आपल्याकडे जेवायला आल्याच्या नंतर ती एका गणाची जमीन, बुद्धाला अंबवनाची जमीन दान देते. म्हणजे ती एक गणराणी आहे, त्याच्याकडे बरेचसे हक्क अधिकार उरलेले आहेत पुरुष सत्ता आल्याच्या नंतरही. अगदी या स्त्रीवादाच्या भूमिकेमध्ये सर्वात महत्वाच्या बळी ठरलेली जी पहिली स्त्री आहे पुरुष सत्ता येत असताना ती सीता आहे. मातृसत्तेकडून तिचं राज्य हे पितृसत्तेकडे गेलं. आणि तिथे जनक राजा झाल्याच्या नंतर सीतेला रामाकडे नांदायला जावं लागलं. खरं तर ती जनकाच्या गणाची ती गणराणी व्हायला होती, तिथे जनक राजा झाला. आणि पुढे तिचं आयुष्यभर पुरुष सत्तेने तिची पिळवणूक केली, शोषण केलं. आणि शेवटी महायज्ञ चालूत असताना ती आपल्या पुत्रांसह गणसभेमध्ये हजर झाली. आणि रामाने तिला पुन्हा तू शुद्ध असल्याची, तुझं चारित्र्य पवित्र असल्याचं जेव्हा पुरावा मागितला, तेव्हा मात्र सीतेने स्वतःला तिथे संपवलं, आत्मदहन केलं. परंतु महाकवी ज्यांनी हे रामायण लिहिलं ते महाकवी वाल्मिकी म्हणतात की धरणी माय दुभंगली, आणि त्यातून भूमाता वर आली आणि भूमाता सीतेला आपल्यासोबत घेऊन गेली. कॉम्रेड शरद पाटील म्हणतात महाकवी असत्य बोलला, सीतेची या शोषणाची, पीडनाची परिणिती ही तिच्या आत्महत्येमध्ये झालेली आहे. आणि म्हणून स्त्रीवादाला बळी पडलेली, स्त्रीवादी जे चळवळ संपून स्त्री सत्ता मातृसत्ता संपल्याच्या नंतर जी पुरुष सत्ता आली त्याच्यामध्ये पहिल्यांदा सीतेचा बळी ठरला. द्रौपदीचंही अगदी असंच आहे. द्रौपदीचं जे वस्त्रहरण झालं हे कळीचं वस्त्रहरण कळ नसून, किंवा मुख्य गोष्ट वस्त्रहरण नसून, द्रौपदीच्या केसांना धरून तिला भर सभेत खेचलं, उडत आणलं. यामुळे पुरुष सत्तेच्या विरोधात द्रौपदीने आपल्या कुटुंबियांना संघर्ष करायला सांगितला. आणि म्हणून स्त्री सत्ता विरुद्ध पुरुष सत्ताच असाही महाभारताचा संघर्ष आहे. आणि रामायणाचाही तसाच आहे. राम चातुर्वर्णीय व्यवस्थेची, पुरुष सत्तेची स्थापना करत करत राम हा स्त्री राज्य संपवत येतो. रामाने ताडकेचं, शूर्पणखेचं, शबरीचं ही सगळी गणराज्य संपवलेली आहे. आणि हा भारतीय स्त्रीवाद आहे. हा भारतीय स्त्रीवाद पुढे सरकत असताना तो तथागत बुद्धांनी पण पुढे चालवलेला आहे. बुद्धांनी आपल्या भिक्खू संघामध्ये सर्वप्रथम आपल्या मावशीला म्हणजेच पालनकर्तीला, ज्यांचं नाव गौतमी आहे, त्या गौतमीला भिक्खू संघामध्ये घेऊन फार मोठ्या महिलांचा ताफा भिक्खू संघामध्ये आला. आणि म्हणून पुढच्या स्त्रीवादाची पुरस्कर्ती गौतमी मानली जाते, तथागत बुद्ध मानले जातात. त्यानंतर तथागत गौतम बुद्धांच्या भिक्खू संघामध्ये अनेक ग्रेट अशा भिक्खुनी होऊन गेल्या, ज्यांनी आदर्शपणाने एक ग्रेट कल्चर चालवलं, ज्यांनी आदर्शपणाने ग्रेट साहित्य निर्मिती केली. पुढे तथागत बुद्धांच्या ह्या सगळ्या क्रांतीच्या नंतर सम्राट अशोकाची प्रतिक्रांती झाली. पण तरी भारतामध्ये अनेक ठिकाणी मातृसत्तेची, स्त्री सत्तेची केंद्र होती. आणि अनेक महायोगिनी आपल्या अभ्यासाच्या द्वारे, प्रयोगांच्या द्वारे, तंत्राच्या द्वारे जाणीव-नेणिवेचा अभ्यास करून एक ग्रेट फिलॉसॉफी या देशात त्या देत असत. जाणीव-नेणिवेचा तर्कशास्त्र या देशात महायोगिनींच्या द्वारे विकास पावलेला होता. आणि म्हणून अशीच एका महायोगिनी मुक्ताबाई यांनी आदर्श नाथ परंपरा, लिंगायत परंपरा, वारकरी परंपरा, महानुभव परंपरा प्रसवल्या. या चारही म्हणजे नाथ, लिंगायत, महानुभव आणि वारकरी या सगळ्या परंपरांचं सूत्र महायोगिनी मुक्ताबाई पर्यंत जातं. किंवा नाथ परंपरेमध्ये अनेक ठिकाणी
प्रचारक म्हणून अनेक योगिनींचे उल्लेख सापडतात. 84 सिद्ध आणि 64 योगिनी हा असा मोठा क्रम आहे ज्या योगिनींचं आदर्श कार्य या देशात राहिलेलं आहे. त्यानंतर मध्ययुगीन भारतामध्ये संतांच्या ज्या चळवळी झाल्या, भक्तिमय आंदोलनं झाली, या संतांच्या भक्तिमय चळवळीमध्ये मीराबाई, जनाबाई आणि अनेक कान्होपात्रा, अनेक स्त्रियांची आपल्याला नावं घ्यावी लागतात. पण महत्वाचं आणि अति उंचीवरचं स्थान प्राप्त केलेली स्त्री ही जनाबाई होती. जनाबाईंनी आपल्या साहित्यात सांगितलेलं आहे, स्त्री जन्म म्हणून मी न भावे उदास. स्त्रियांचा जन्म मिळाला म्हणून काही दुःख वाटून घेण्याचं कारण नाही. ती जनाबाई मध्ययुगीन भारतात मनुस्मृतीची व्यवस्था असताना, प्रचंड बंधनं असताना, अशा वेळेला ती एक मोठी भूमिका घेते. काय म्हणते ती जनाबाई, तर डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईल मी, हाती घेईल टाळ खांद्यावरी विना, आता मज मना कोण करी, पंढरीच्या पेठी मांडिले पाल, मनगटावरी तेल घाला तुम्ही, जनी मने झाले मी बेसवा, निघाले केशवा घर तुझे, मी डोक्यावरचा पदर कमरेवर खोसून भर बाजारात येणार आहे आणि भर बाजारात येऊन लोकांचं प्रबोधन करणार आहे, लोकांना गुलामीतून कर्मकांडातून मुक्त करणार आहे. आणि हे प्रबोधन करताना त्या काळातली प्रबोधनाची साधनं विणा आणि टाळणी हातात घेणार आहे. लोक म्हणतील ही वाया गेली बाई, ही आगाऊची बाई आहे, ही रस्त्यावर आली, ही चौकात आली, म्हणून मीच घोषणा करते की कुणाला मनगटावर तेल घालून काय बोंबलायचं असेल तर बोंबला, मी कुणाचाही मुलाहिजा बाळगणार आहे, कुणालाही घाबरणार नाही. याच्याही पुढे जाऊन संत जनाबाई स्त्रीवादाची सर्वोच्च भूमिका वठवतात. त्या म्हणतात की तुम्ही वायाच गेलेली स्त्री म्हणणार असाल, आगाऊचीच बाई म्हणणार असाल, तर मीच माझी घोषणा करते, मी विठ्ठलाचं घर निघायला तयार आहे, पांडुरंगाची वेश्या व्हायला तयार आहे. स्त्रियांच्या जीवनात लोकलाज, आबरू फार महत्वाची असते. त्या आबरूला घाबरतात, लाजेला घाबरतात. पण इथे मात्र आपलं सगळं सर्वस्वाचा त्याग करण्याची भूमिका जनाबाई घेतात. त्या कुठलीही लोकलाज बाळगत नाही. त्या स्वतः विठ्ठलाची वेश्या होण्याची उद्घोषणा करतात. हा सर्वोच्च स्त्रीवाद आहे. ह्या सर्वोच्च पुरुषी व्यवस्थेच्या विरोधात घेतलेल्या जनाबाईंच्या भूमिका. म्हणून मध्ययुगीन भारतातली प्रचंड मोठी विद्रोही कवयित्री, लेखक, कीर्तन या विद्यापीठाची पहिली कुलगुरू आणि पहिली विनेकरी म्हणून आपण जनाबाईकडे बघत असतो. संत जनाबाईंच्या नंतर शिवरायांच्या राज्याला स्थापनेला कारणीभूत ठरलेल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब आहेत. शिवरायांच्या सुनबाई, ज्यांनी संभाजी महाराजांनी ज्यांच्या नावावर राजमुद्रा निर्माण केली त्या येसुराणी आहेत. किंवा शिवरायांच्या ज्या अनेक राण्या आहेत त्यांच्यामध्ये अनेक राण्यांचे उल्लेख करावे लागतील. शिवरायांच्या राज्य पुढे चालवताना ताराराणी आहेत ज्यांनी स्वतंत्र कोल्हापूरच्या संस्थानाची स्थापना केली. किंवा पुढच्याही काळामध्ये लोकमाता अहिल्याबाई होळकरचं नाव घ्यावं लागतं. 18व्या शतकातल्या कुशल राज्यकर्त्या म्हणून त्यांचं नाव येतं. अहिल्याबाई होळकरांच्या नंतर फातिमा शेख यांच्या सहकार्यातून किंवा राष्ट्रपिता ज्योतिराव फुले साहेबांच्या ह्या सगळ्या जडणघडणीतून सावित्रीबाई फुलेंनी आपलं फार मोठं कार्य पुढे केलं होतं. म्हणून आधुनिक भारताच्या क्रांतीचे जे प्रणेते आहेत ते ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाईंना मानलं जातं. स्त्रीवादी चळवळीच्या, आधुनिक स्त्रीवादी चळवळी ज्या जन्माला आल्या, त्यांचा विकास झाला, उदयाला आल्या त्या सावित्रीबाई फुलेंमुळे. त्यामुळे सावित्रीबाई फुलेंचं स्थान आणि कार्य प्रचंड ग्रेट आहे. पुढे फातिमा शेख यांच्या मदतीतून सावित्रीबाईंनी स्त्रियांचं शिक्षण आणि अनेक मोठं कार्य केलं. त्यानंतर रमाई, भीमाई यांची नावं अग्रक्रमाने घ्यावी लागतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्याला खांदा लावून रमाईंनी कार्य केलं होतं. त्यांनी बाबासाहेबांचं मन समजून घेतलं नसतं असतं किंवा त्यांना वेळोवेळी धीर दिला नसता तर बाबासाहेबांचं कार्य एवढं वाढू शकलं नसतं. म्हणून स्त्रीवादी चळवळीमध्ये रमाईचं स्थानही अगदी मैलाच्या दगडाप्रमाणे असं ग्रेट असं आहे. पुढच्या काळामध्ये हेच स्त्रीवादी कार्य अनेक स्त्रियांनी चालवल्याचं आपल्याला इतिहासाच्या पानावर बघायला मिळतं. आणि हा भारतीय स्त्रीवाद आहे. आणि या भारतीय स्त्रीवादामध्ये स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिणाऱ्या ताराबाई शिंदेचा मात्र आपल्याला आवर्जून उल्लेख करावा लागतो. भारतीय स्त्रीवादामध्ये लेखणीतोड स्त्री पुरुषांची तुलना करून स्त्रीवादी भूमिका मांडणारा सर्वोत्कृष्ट आणि सगळ्यात सुंदर असा ग्रंथ मानला जातो ताराबाई शिंदे यांचा स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ.
अशा पद्धतीने हा भारतीय स्त्रीवाद पुढे आला आणि या स्त्रीवादाला काउंटर करत अलीकडच्या काळामध्ये पाश्चिमात्य स्त्रीवाद आणि ब्राह्मणी स्त्रीवाद इतका फोफवला की शहरीकरण झालेल्या स्त्रियांनी आपल्या 4 शिकलेल्या स्त्रियांना गोळा करून स्त्रीवादाच्या ह्या चळवळी त्यांनी चालवलेल्या आहेत। राजकीय क्षेत्रात तुम्ही बघाल तर ज्या खात्याला काही पैसे उरले नाही, ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत जिथे आता ज्या डबघवायला आल्या, जिथे काही चालवायला फंडच नाही, अशा ठिकाणी स्त्रियांना पुढे केलं जातं आणि आम्ही किती स्त्रीवादी आहोत, आमचे नगरसेवक, आमचे महापौर, आमचा अमुक तमुक स्त्री आहेत असं सांगितलं जातं। पण हा स्त्रियांचा उपयोग केला जातो व्यवस्थेकडून। संसदेमध्ये सुद्धा तुम्हाला ज्या स्त्रिया दिसतील त्या बहुतांशी उच्च जातीय असतात किंवा ब्राह्मणीकरण झालेल्या स्त्रिया तुम्हाला दिसतील। परंतु चित्रपटांचंही बघा, हिंदी चित्रपटसृष्टी असेल, मराठी चित्रपटसृष्टी असतील, सगळ्या उच्च जातीय स्त्रिया तुम्हाला दिसतात। इथल्या स्त्रीवादाचा रंगच गोरा दाखवलेला आहे, मुळात अत्यंत चुकीची कन्सेप्ट आहे। सौंदर्याचा रंग गोरा नसतो, भारतीय सौंदर्याचा, भारतीय स्त्रीवादाचा रंग हा काळा आहे। परंतु काळ्या वर्णाच्या ग्रामीण भागातल्या स्त्रियांना मीडियात आणि राजकारणात कुठलंही स्थान तुम्हाला दिसणार नाही। ही प्रचंड धोकादायक बाब आहे, अब्राह्मणी स्त्रीवादाचं खच्चीकरण आहे। आणि म्हणून आजही तुम्हाला रेल्वे रुळाच्या बाजूला राहणाऱ्या स्त्रिया दिसतील, आजही तुम्हाला जंगलात डिंक गोळा करणाऱ्या, वेळूच्या बांबूपासून टोपली वस्तू बनवणाऱ्या स्त्रिया दिसतील। आदिवासी स्त्रियांचं प्रचंड शोषण आणि पीडन आहे। कौटुंबिक आपण बाबी बघायला गेलो तर आपल्या घरातल्या स्त्रियांचं अजूनही शोषण थांबलेलं नाही। भारतीय स्त्री ही तिहेरी गुलामीमध्ये आहे, एक ब्राह्मणी व्यवस्थेच्या, ज्याला धर्मग्रंथांची ब्राह्मणी व्यवस्थेची गुलामी म्हणतो, 2 जाती व्यवस्थेची गुलामी आणि 3 वर्गीय गुलामी। जाती व्यवस्थेच्या ह्या सगळ्या गुलामीमध्ये पुरुष सत्तेची गुलामी आहे। अशा स्त्रीवाद भारतीय स्त्री तिहेरी गुलामीमध्ये आपण आहे असं मानतो। त्यामुळे ब्राह्मणी व्यवस्थेची, पुरुष सत्तेची, ही जाती व्यवस्थेची, वर्ग व्यवस्थेची गुलामी आहे। यातून त्या स्त्रीला बाहेर काढायचं आहे। आपण घरामध्ये जनरली बघतो तर सगळ्यात अगोदर आपल्या घरातल्या स्त्रिया उठतात, स्पेशली आई उठते आणि सगळ्यात उशिरा पण स्त्रिया झोपतात। सकाळी 5 वाजल्यापासून उठल्यापासून स्त्रियांच्या मागे सर्वाधिक कामं असतात, ते 11 वाजेपर्यंत, झोपेपर्यंत। एवढंच काय, सगळ्या चित्रपटांमध्ये स्त्री राबताना दाखवली जाते। म्हणजे आपल्या घरचा कुठलाही पुरुष ड्युटीवर कामाला निघाला तर त्याच्या हातात हातरुमाल देणे, त्याचा डब्बा हातात आणून देणे, त्याचं पाकिट हातात देणे, त्याचे सॉक्स सापडवून देणे, ड्युटीवरून, जॉबवरून, कामावरून आल्यानंतर त्याची सूटकेस घेणे, त्याचा कोट खुंटीला अडकवून ठेवणे, त्याच्या हातात पाणी आणून देणे, चहा आणून देणे, त्याला जेवण वाढणे, अशा छोट्या मोठ्या गोष्टीमधून स्त्रियांची गुलामी ही जाहीररित्या स्वीकारलेली दिसते। ही छोटी छोटी कामं पुरुष व्यवस्था करू शकते, पण ते अगदी आपल्या असं मनावर बिंबवलेलं आहे की ती स्त्रियांनीच करायचं असतं। मग आता अर्धी कामं करणे ते फार दूरची बाब आहे। म्हणून हे सहजरित्या जे चित्रण होतं ती स्त्री गुलामीचं चित्रण आहे आणि याचा स्त्री चळवळींनी आणि ग्रामीण भागातून याचा प्रचंड विरोध झाला पाहिजे। सगळ्यात महत्वाची बाब आहे, ग्रामीण भागातल्या स्त्रियांचं भयानक शोषण आहे। ग्रामीण भागातली स्त्री घरचं सगळं काम करून 5-5, 10-10 माणसांचा स्वयंपाक करून ती शेतातही राबत असते आणि शेतातून राबून पुन्हा संध्याकाळी आल्यावर तिला तेवढा स्वयंपाक करावा लागतो। तिला घरातल्या तितक्या लोकांचे कपडे धुवावे लागतात, तिला वर्षभर पुरेल एवढ्या डाळी बनवाव्या लागतात, हे सगळं तिच्या हातावर चाललेलं असतं। आणि म्हणून ग्रामीण भागातली स्त्रियांची गुलामी ही प्रचंड आहे। त्यातल्या त्यात शेतकरी जातींमध्ये स्त्रियांची गुलामी तर भयानक आहे। घोषा पडदा नावाची एक पद्धत महाराष्ट्रामध्ये आहे। स्त्रीने दुकानावर जायचं नाही, गावातल्या पानवठ्यावर जायचं नाही, घराच्या बाहेर निघायचं नाही, तिने घोषा पडद्यात राहिलं पाहिजे। पुरुष मंडळी बाहेरचे आल्यानंतर तिने चौकटी, दरोजात, बैठकीत येऊन बोलायचं नाही आणि तिने सातत्याने स्वयंपाकघरामध्ये राहायचं। अशी एक व्यवस्थेची गुलामी आपल्याकडे बघायला मिळते। स्त्रियांनी हसू नये, स्त्रियांनी मोठ्याने हसलं नाही पाहिजे, स्त्रियांनी निर्णय प्रक्रियेत सहभागी होऊ नये, स्त्रियांनी आपली मतं मांडू नये, अशी व्यवस्था आजही महाराष्ट्रामध्ये चालत आलेली आहे। याचा विरोध होताना ग्रामीण भागामध्ये दिसत नाही आणि म्हणून हे भयानक चित्र, विदारक चित्र आहे। त्याला संस्कृतीच्या नावाखाली गोंजारण्याचं काम मोठ्या प्रमाणावर चाललेलं असतं। स्त्रियांनी गुलामीतून मुक्त व्हावं असे धडे सुद्धा अभ्यासक्रमामध्ये नसतात। स्त्रियांची गुलामी बळकट करणारे धडे असतात।
आपली प्रतिज्ञाच तुम्हाला माहिती आहे, विविध परंपरांचा पायीक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी मी सदैव प्रयत्न करेन. म्हणजे ह्या गुलामीच्या ज्या परंपरा आहेत त्या मी सातत्याने पाळत राहणार आहे आणि ती पात्रता माझ्या अंगी आली पाहिजे. कुठल्या? ही स्त्री गुलामी आहे, जाती व्यवस्थेची गुलामी आहे, अस्पृश्यतेची गुलामी आहे. आणि म्हणून भारतीय स्त्रिया आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रीयन स्त्रियांना गुलामीतून मुक्त व्हायचं असेल तर स्वतः बंड केलं पाहिजे. स्त्री ही हातचा ग्राह्य धरली जाते. स्त्रीला स्वतंत्र अस्तित्व नाही. तुम्हाला प्रयोग करायचा असेल तर एखाद्या ग्रामीण भागामध्ये एखाद्या अंगणामधून आवाज द्या, आहे का कोणी घरात? त्या घरात पुरुष मंडळी कोणीच नसेल तर आतून आवाज येतो, घरात कोणीच नाही. म्हणजे आवाज देणारी स्त्री स्वतःला ग्राह्यच धरत नाही. ती म्हणते घरात कोणीच नाही, म्हणजे ती स्वतःचं अस्तित्वच मान्य करत नाही. ती पुढे येऊन नाही म्हणत बोला काय काम आहे, मी आहे घरात, तुम्हाला कोण हवंय, असं ती काही म्हणणार नाही. ती म्हणते सपेशल उत्तर देते, घरात कुणीही नाही. म्हणजे एवढी भयान आणि भीषण गुलामी आजही लोकशाही राष्ट्रामध्ये, संविधान लागू असणाऱ्या भारतामध्ये आहे. कायद्यांच्या बाबतीत शोषण पीडनाचं तर काय बोलावं. स्त्रियांवर बलात्कार हे दिवसाढवळ्या होतात. लहान मुलींपासून, कोवळ्या मुलींपासून वृद्ध स्त्रियांपर्यंत बलात्काराचं प्रमाण या देशात आहे. लैंगिक शोषण या देशात आहे. घरगुती जे काही पीडन आहे, शोषण आहे, त्याचं या देशात आहे. कायदे असूनही कायद्यांची अंमलबजावणी नाही. आणि म्हणून आपण जो पाश्चिमात्य स्त्रीवाद चालवतो, फेसबुक स्त्रीवाद, व्हॉट्सअपचा स्त्रीवाद, 2 दिवस आनंद व्यक्त करायचा आणि मग सातत्याने घरात तसंच राहायचं. आपण किमान या 8 मार्चच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने असं तरी करतो का की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतची सगळी कामं 8 मार्चची आम्ही करणार, असं तरी कोणी केलंय का? त्या दिवशी आपल्या आईला, आपल्या बहिणीला, आपल्या बायकोला एकही काम करू देणार नाही असं प्रॉमिस आपण करू शकलेलो आहोत का? 8 मार्चच्या दिवशीच आपण त्यांचं कुठलंही काम हलकं करू शकत नाही तर वर्षभराची आणि तिला कायमस्वरूपाची मुक्तता आपण कधी देणार आहोत? तिने आयुष्यभर कपडे धुवायचं मशीन म्हणून आपण स्त्रियांना वापरतो. आयुष्यभर स्वयंपाक बनवणारं मशीन म्हणून आपण स्त्रियांना वापरतो. बरे सगळं होऊनही आपण कधीही तिच्या स्वयंपाकाची, तिच्या भाज्यांची आपण कौतुक करत नाही. मला एका मोटिवेशनल बुक्स मध्ये वाचलेला एक मुद्दा आठवतो की एका स्त्रीने डायनिंग टेबलवर घरच्यांना, मुलांना, आपल्या नवऱ्याला जेवायला घालत असताना गवत वाढलं. सगळ्यांच्या प्लेटमध्ये गवत वाढलं आणि ते सगळ्यांना जेवायला बोलवलं. ते जेवायला बसल्याबरोबर सगळे म्हणले, तू काय मला जनावरच समजते का काय? आमच्या सगळ्यांच्या ताटामध्ये गवत जेवायला घातलंस? ती म्हणाली, होय, तुम्हाला जनावरच म्हणण्याची वेळ आज आलेली आहे. गेले 20 वर्ष झालं मी सगळ्यांना तुम्हाला पोचते, जेवू घालते, दररोज सातत्याने नवनवीन पदार्थ बनवते. गेल्या 20 वर्षात तुमच्यापैकी कुणीही माझ्या पदार्थांची तारीफ केली नाही. तू छान भाज्या बनवते असं एक शब्द सुद्धा कोणी बोललेलं नाही. आणि म्हणून मी या निष्कर्षावर आले की तुम्ही सगळे जनावर आहे, तुम्हाला चव बिव काही कळत नाही. म्हणजे अगदी खरंच आहे. आपण आपल्या स्त्रिया ग्रहितक मानल्यामुळे तिने केलंच पाहिजे, तिने जेवायला घातलंच पाहिजे, तिने नाही तर कोणी करायचं असं मानल्यामुळे आपण त्यांच्या जेवणाची, त्यांच्या कुठल्याही गोष्टीची आपण तारीफ करत नाही. आणि म्हणून आपण ही सगळी पुरुषी गुलामी, पुरुषी गुलामीचं चित्रण तुम्हाला भालचंद्र नेमाडेंच्या हिंदू नावाच्या कादंबरीतही तुम्हाला दिसेल. आणि म्हणून अशा अनेक कादंबऱ्यांमधून, साहित्यामधून पुरुषी गुलामी तुम्हाला बघायला मिळेल, चित्रपटामधून मिळेल आणि भारतीय साहित्यातूनही मिळेल. म्हणून ह्या पुरुषी गुलामीला झुगारून या देशातल्या महिलांनी आता बंड करण्याची, विद्रोह करण्याची वेळ आलेली आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने भारतीय स्त्रिया, महाराष्ट्रीयन स्त्रिया अब्राह्मणी स्त्रीवादाची प्रेरणा घेऊन निवृत्ती जनाबाई ते सावित्रीबाई फुले किंवा गौतमी जिजाऊ ते फातिमा शेख या सगळ्या ग्रेट स्त्रियांच्या प्रेरणा घेऊन अब्राह्मणी स्त्रीवादाचा लढा या देशात उभा राहील. आणि अब्राह्मणी स्त्रीवादातून स्त्रिया बंड करतील, एकत्रित येतील अशी आपण अपेक्षा करू नव्हे, अशा स्त्रीवादाला आपण पुढे आणण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय भारत.